इथे आपण घेतलेला आहे 2 किलोचा बेस. त्याच्यात 2 मी लेयर्स करून घेतलेले आहेत आणि बीट केलेली व्हिप क्रीम लावून घेऊन त्याला बटरस्कॉच क्रश लावून घेतलेला आहे. बटरस्कॉच क्रश लावल्याच्या नंतर आपल्याला याच्यावरती बटरस्कॉचचे क्रम्स टाकायचे आहेत. हे या प्रकारचे असतात. हे आपल्याला बेकरीच्या दुकानामध्ये सहज उपलब्ध होतात. हे टाकल्यामुळे आपल्या केकला एक वेगळीच टेस्ट येते. हे टाकून घेतल्याच्या नंतर आपण याच्यावरती दुसरी लेयर या प्रकारे ठेवून घेणार आहोत. ही लेयर ठेवत असताना मोठी लेयर असते, त्यामुळे आपण एखादा बेस घेऊन बेसवून आदर किंवा अलगद सरकवून ठेवून घ्यायची आहे. लेयर ठेवल्याच्या नंतर आपण आता हा बेस पूर्णपणे क्रीमने कवर करून घेतलेला आहे. हे पहा, या प्रकारे मी पूर्ण केकला क्रीम लावून घेणार आहे. ह्या आपल्याला थोडी थोडी करून पॅलेट नाईफ उभा धरून कडेने पूर्ण क्रीम लावून घ्यायची आहे. या प्रकारे क्रीम लावून झाल्याच्या नंतर आपण याला रेड कलर लावून घेणार आहोत. या प्रकारे रेड कलर मी वापरलेला आहे. मधल्या भागात आपला दुसरा एक बेस बसणार आहे, त्याच्यामुळे मी कडेकडेने कलर टाकलेला आहे. जास्त कलर पण वापरणं आपल्या शरीरासाठी हानिकारक असतं, त्यामुळे होईल तेवढा आपण कमीच कलर वापरावा. या प्रकारे हा कलर मी फूड कलर आहे. हा फूड कलर मी पूर्ण बेसला खालून पण लावून घेतलेला आहे. या कलरमुळे आपल्या ह्या बेसला वेगळंच अट्रॅक्शन येणार आहे. हा पूर्ण कलर लावून झाल्याच्या नंतर आपण या पहा अशा प्रकारे फ्रीजमध्ये ठेवून देणार आहोत. हा फ्रीजमध्ये ठेवल्याच्या नंतर आपण दुसरा एक मी बेस तयार करून घेतलेला आहे. तो 1.5 किलोचा आहे. हा पहा, याच्या मी 3 लेयर्स कट करून घेणार आहे. 3 लेयर्स कट करून घेतल्याच्या नंतर आपण याला पण क्रीम आणि क्रशने कवर करून घेणार आहोत. याची दुसरी लेयर्स पण मी कट करत आहे. या प्रकारे आपल्याला दुसरी लेयर कट करून घ्यायची आहे. हे पहा, अशा प्रकारे लेयर दुसरी कट करून झालेली आहे. आता आपण या पहिल्या लेयरवरती शुगर सिरप टाकून घेणार आहोत. शुगर सिरप व्यवस्थित टाकून झाल्याच्या नंतर आपण क्रीम लावणार आहोत. शुगर सिरप कशासाठी टाकायचं असतं केकला? शुगर सिरपमुळे आपल्या बेसला एक वेगळीच टेस्ट पण येते आणि आपल्या केकचं वजन वाढण्यास मदत होते. त्यामुळे आपण बेसवरती शुगर सिरप टाकून घ्यायचं असतं आणि नंतर आपण शुगर सिरप टाकल्यानंतर मी क्रीम लावून घेतलेली आहे. आणि हा दुसरा बेस जे आहे ते मी पायनॅपल क्रश वापरून करणार आहे. हा पहा, पायनॅपल क्रश मी टाकून घेतलेला आहे याच्यावरती. हा पूर्णपणे पसरवून झाल्याच्या नंतर याच्यावरती थोडेसे चोको चिप्स टाकून घेणार आहे. चोको चिप्स वापरल्यामुळे आपल्या केकला आणखीन टेस्ट जास्त छान येते. हे पहा, मी दुसरी लेयर्स पण ह्याच्यावरती ठेवून घेतलेली आहे. दुसरी लेयर्स ठेवल्याच्या नंतर याला पण आपल्याला शुगर सिरपने कवर करून घ्यायचं आहे. मोठा केक करत असताना आपल्याला 3 किलो किंवा 4 किलोचा केक करत असताना आपण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की जे आपण केकचे बेस तयार करतो, मी पहिला बेस 2 किलोचा तयार करून घेतला. तो बेस व्यवस्थित आपण क्रीम लावून वगैरे घेतल्याच्या नंतर फ्रीजमध्ये व्यवस्थित सेट झाला पाहिजे. बेस व्यवस्थित सेट झाल्याच्या नंतर आपल्याला व्यवस्थित ते म्हणजे जे आपण 2 मजली 3 मजली केक करतो ते वरचे केक व्यवस्थित ठेवता येतात त्याच्यामुळे, आणि आपला खालचा केक जास्त दबले जात नाही. त्याच्यामुळे आपण केक चांगले व्यवस्थित सेट करून घेऊ शकतो. आता ही तिसरी लेयर्स मी ठेवून घेतली आहे. याला शुगर सिरप करून घेऊन आपण ह्याला क्रीम लावून घेणार आहोत. हे पहा, या प्रकारे आपण कडेचे क्रम्स जे आहेत ते मध्ये दाबून घेऊन अशा प्रकारे क्रीम लावून घेणार आहोत.
या प्रकारे क्रीम लावल्यामुळे आपले क्रम्स बाहेर येत नाहीत. तिरका पॅलेट नाईफ धरून आपण व्यवस्थित अशी क्रीम लावून घ्यायची आहे. या प्रकारे माझी खालून क्रीम लावून झालेली आहे. आता मी वरती क्रीम लावून घेणार आहे. या प्रकारे व्यवस्थित वरच्या साईडला पण आपल्याला क्रीम लावून घ्यायची आहे. या प्रकारे आपण याची फिनिशिंग करून घेणार आहोत. आता प्रकारे क्रीमवरती व्यवस्थित क्रीम लावून घेतल्याच्या नंतर आपण केकवरती येलो कलर टाकून घेणार आहोत. या प्रकारे हा येलो कलर आपल्याला पूर्ण बेसला लावून घ्यायचा आहे. वरून आणि खालून रेड येल्लो हे कॉम्बिनेशन खूप छान दिसतं, त्याच्यामुळे मी या प्रकारे लावून घेतलेलं आहे. तर आता याच्यावरती आपण जो बेस ठेवणार आहे तो बेस मी तयार करून घेत आहे. हा बेस मी करणार आहे व्हाईट चॉकलेट टाकून. या प्रकारे मी या बेसच्या 4 लेयर केलेले आहेत. 4 लेयर कशासाठी केलेले आहेत? आपण सहसा अर्धा किलोच्या 3च लेयर करतो, पण चौथी लेयर जी वरची आहे, एकदम वरची केलेली कट मी ती लेयर आपण केकवरची मी जी झोपडपट्टी बनवणार आहे ती वरच्या लेयरच्या साहाय्याने बनवणार आहे. तर आपण या लेयरला शुगर सिरप लावून शुगर सिरप टाकून क्रीम लावून घेतलेली आहे. क्रीम लावल्याच्या नंतर याच्यावरती व्हाईट खिसलेलं चॉकलेट मी टाकून घेतलेलं आहे. ते टाकल्याच्या नंतर दुसरी लेयर टाकून याला पण आपण शुगर सिरपने सोप करून घेणार आहोत. याप्रमाणे शुगर सिरपने सोप केल्याच्या नंतर आपण याच्यावरती आणखी क्रीम लावून घेणार आहोत व्यवस्थित. या प्रकारे आपल्याला पॅलेट नाईफच्या सहाय्याने व्यवस्थित क्रीम लावून घ्यायची आहे. क्रीम लावून घेतल्याच्या नंतर आपण याच्यावरती आपण किसलेलं व्हाईट चॉकलेट टाकून घेणार आहोत. किसलेलं व्हाईट चॉकलेट टाकल्याच्या नंतर याच्यावरती तिसरी लेयर्स आपल्याला ठेवून घ्यायची आहे. याप्रमाणे ह्या लेयर आपल्या एकावर एक आल्या पाहिजेत, कोणत्याही कडेला सरकल्या नाही पाहिजेत. कडेला जर सरकली तर आपला केक हा वाकडा दिसतो. त्यामुळे आपण बरोबर एकावर एकच लेयर्स ह्या ठेवून घ्यायच्या आहेत. या प्रकारे कडेने मी क्रम कोट केल्याच्या नंतर आपण वरतून क्रीम लावून घेणार आहोत. हे पहा, या प्रकारे क्रीम लावून झाल्याच्या नंतर आपण खालच्या साईडने पण क्रीम लावून घेणार आहोत. पॅलेट नाईफ तिरका धरून आपण खालच्या साईडने पण क्रीम लावून घ्यायची आहे. ही अशा प्रकारे या बेसची व्यवस्थित फिनिशिंग झाल्याच्या नंतर स्क्रॅपरच्या सहाय्याने मी खालून डिझाईन बनवून घेतलेली आहे. तर आता आपण हा वरचा बेस जो आहे तो ग्रीन कलरचा करून घेणार आहोत. पूर्ण ग्रीन कलरने कवर करून घ्यायचा आहे आपल्याला. हा पहा, या प्रकारे मी परत एकदा स्क्रॅपर याच्यावरती फिरवून घेणार आहे. त्यामुळे स्क्रॅपरच्या जो डिझाईन आहे तो आपल्या केकला खूप छान दिसणार आहे. त्यामुळे आता मी जी वरची लेयर्स एक काढून ठेवली होती कट करून, त्या लेयर्सचे मी चौकोन करून 4 भाग तयार करणार आहे. 4 भाग हे आपल्याला अशा प्रकारचे तयार करायचे आहे. हे पहा, हे आपल्याला याचप्रमाणे करायचे आहेत. कडेचे जे गोल कडा निघालेले आहेत ते आपल्याला याच्यावरती चिटकवायचे नाही आहेत. तर ह्या प्रकारे आपल्याला एकावर एक असं थोडंसं शुगर सिरप क्रीम लावून ह्या ठेवून घ्यायचे आहे. हे पहा, या प्रकारे
ह्या प्रकारे आपण हे लावून घेतल्याच्या नंतर आपण हा भाग जो आहे तो एका पॅलेट नाईफच्या सहाय्याने केकवरती वरच्या एकदम वरचा जो बेस आहे त्याच्यावरती आपण हे ठेवून घेणार आहोत. ठेवून घेतल्याच्या नंतर ह्याला थोडंसं आपल्याला दाबून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले कस्टमर केक नेत असताना तो खाली ढासळू नये याच्यासाठी. तर मी आता ब्राऊन कलर घेतलेला आहे आणि फ्लावरचं नोझल घेतलेलं आहे या प्रकारचं. ग्रीन कलरच्या बेसवरती आपण हा जो बेस ठेवून घेतलेला आहे ती आपल्याला झोपडपट्टीप्रमाणे तयार करून घ्यायचं आहे. याप्रमाणे आपल्याला या नोझलच्या सहाय्याने पूर्ण बेस हा कवर करून घ्यायचा आहे. हे पहा, या प्रकारे मी डिझाईन त्याच्यावरती तयार करत आहे. सेम या प्रकारेच आपल्याला हे करून घ्यायचं आहे. पहा किती छान अशी झोपडपट्टी तयार झालेली आहे. आता मी पुढच्या साईडला त्याचा दरवाजा दाखवण्यासाठी पिंक कलर घेतलेला आहे आणि पिंक कलरने त्याला मध्यभागी उभे असे स्टार नोझलचे डॉट काढून घेतलेले आहे. या प्रकारे मी आता ह्या झोपडपट्टीच्या पुढे चाकूच्या साहाय्याने थोडासा पाण्याचा ओढा दाखवणार आहे. या प्रकारे मी जेली घेतलेली आहे आणि ही जेली मी याच्यावरती टाकून घेत आहे. सॉरी, थोडंसं माझ्याकडून कॅमेरा चुकीचा लावण्यात आलेला आहे, तुम्हाला ते मी दाखवू शकत नाही. तर आता आपण काय करणार आहोत, हा जो मी पहिले 2 किलोचा केक तयार करून घेतलेला होता त्यावरती आपण 1.5 किलोचा केक ठेवून घेणार आहोत. हा 1.5 किलोचा केक आपण ह्याच्यावरती कसा ठेवणार आहे ते पाहूया. हा पहा, हा आपण पॅलेट नाईफच्या सहाय्याने आदर ह्याच्यावरती ठेवून घ्यायचा आहे. ठेवून घेतल्याच्या नंतर आपण या 1.5 किलोच्या बेसवरती तो ग्रीन कलरचा जो बेस तयार केलेला होता तो ठेवून घेणार आहे. हा पहा, या प्रकारे मी हा पण बेस ठेवून घेतलेला आहे. ब्लॅक जे दिसत आहे तो मी झोपडपट्टीच्या समोरचा रस्ता तयार करून घेतलेला आहे. डार्क कंपाऊंड टाकून घेतलेला आहे. या प्रकारे आपण याच्यावरती कडेने गवताचं नोझल वापरून ग्रास तयार करून घेणार आहोत. हे पहा, किती सुंदर असं गवत दिसत आहे या बाजूने. तर आपण वरच्या बाजूला वरचा जो ग्रीन कलरचा बेस केक आहे त्याच्यावरती पण पूर्णपणे ग्रीन कलरच्या गवत काढून तयार करून घेणार आहोत. हे पहा, या प्रकारे मी पूर्ण गवत याच्यावरती तयार केलेलं आहे. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला हे पूर्ण दाखवायचं आहे की इथं पूर्ण गवत आहे. हे पूर्ण गवत वरच्या साईडने तयार करून झाल्याच्या नंतर आपण खालच्या बेसच्या साईडने पण पूर्ण गवतच ठेवणार आहोत. हे या प्रकारे आपल्याला खाली 2 किलोच्या खालच्या बाजूला पण गवतच काढायचं आहे, 1.5 किलोच्या खालच्या बाजूला पण गवतच काढायचं आहे आणि वरती एकदम अर्धा किलोचा जो बेस आहे त्याच्याकडेने पण गवत काढायचं आहे. या प्रकारे जेली मी खालपर्यंत पूर्ण पायपिंग बॅगमध्ये टाकून पूर्णपणे अशी पसरवून घेतलेली आहे. तर पहा, आपला हा केक किती सुंदर दिसत आहे. या प्रकारे जेलीने हे केल्यामुळे जसं काय आपल्या केकवरतून खरोखरच पाणी वाहत आहे असं वाटत आहे. तुम्हाला हा केक कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर मी केकवरती पुढे जी डिझाईन केली
ते मी तुम्हाला दाखवू शकले नाही. तो व्हिडिओ माझ्याकडून थोडासा स्किप झाला. तर आपल्याला काय करायचं आहे, काळे काळे बॉल्स जे मी ठेवलेले आहेत ती क्रीमच आहे. क्रीममध्ये ब्लॅक कलर मिक्स करून आपल्याला या प्रकारे नोझलमध्ये गोल जे नोझल असतं ते पायपिंग बॅगमध्ये टाकून ही क्रीम भरून अशा प्रकारचे फक्त गोल गोल काढत जायचं आहे. आणि पूर्ण ओढ्याच्या साईडने हे दगड ठेवल्यासारखे आपल्याला वाटतात आणि काही टॉपर्स आपल्या आवडीचे आपण याच्यावरती लावून घ्यायचे आहेत. तो हा केक अशा प्रकारे आपला तयार होतो. तर तुम्हाला या केकची रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हा केक जर तुम्हाला खूप आवडलेला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्ह्यू करा. थँक्यू.